जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की गेले काही दिवस आपण सतत हेच ऐकतोय की अजित पवार भाजपसोबत जाणार, अशा चर्चा रंगल्या होत्याच. मात्र त्याचं खंडन स्वतः आज अजित पवारांनी केलं असलं तरी या चर्चेमुळे एकाच दगडात दोन पक्षी मारले गेल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. पाहूयात स्पेशल रिपोर्ट. भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चेवर खुद्द अजित पवारांनी स्पष्टीकरण देत पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र गेल्या काही दिवसातील राजकीय घडामोडी पाहता या मागे राजकीय खेळी असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य फुटीवरून गेले आठवडाभर अजित पवार चर्चेत होते, त्यामुळे एकीकडे महाविकास आघाडीतील नेते अस्वस्थ झाले होते, कारण अजित पवारांसारखा धडाकेबाज नेता सत्ताधाऱ्यांच्या गळाला लागल्यास महाविकास आघाडीची वज्रमूठ सैल होणार आहे. पण राज्यातील सत्तांतरानंतरच्या राजकारणावर नजर टाकल्यास उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा प्रमुख चेहरा म्हणून प्रोजेक्ट केलं जात असल्याचं बघायला मिळतं. महाविकास आघाडीकडून राज्यभरात वज्रमूठ सभेचं आयोजन केलं जात आहे. छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरमध्ये वज्रमूठ सभा पार पडली. या दोन्ही सभेत उद्धव ठाकरेंनी सगळ्यात शेवटी भाषण केलं, त्यामुळे महाविकास आघाडीचं नेतृत्व उद्धव ठाकरेंकडे जाणार का अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. मात्र अजित पवार भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चेमुळे सगळा फोकस अजित पवारांकडे वळला. मवियाच काय, पण सत्ताधारी नेत्यांनीही त्यावर भाष्य केलं. ह्या गॉसिपला तसा फारसा आधार नाही आहे. ईडी, सीबीआय, पीएमएलए वगैरे वगैरे ह्या गोष्टी नेहमीच्या आहेत. करायच्या असतात तर अगोदर झाल्या असत्या. त्या काय केल्या नाहीत आणि केल्याने मनुष्य संपतो असंही होत नाही आहे. ही पॉलिटिकल बॅटल असते, पॉलिटिकलीच फाईट केली जाते. त्यामुळं लोकांचं मनोरंजन झालं असं म्हणू किंवा एकमेकाला मूर्ख बनवण्याचा हा 8-10 दिवसाचा हा खेळ झाला. राज्यातील राजकीय चर्चेचा फोकस अजित पवारांवर शिफ्ट झाला, त्यामुळे महाविकास आघाडीतील त्यांचं राजकीय महत्व आणखी वाढणार आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. दुसरीकडे सत्ताधारी शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेवर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न तर नाही ना अशीही चर्चा रंगली आहे. कारण भाजपला अजित पवारांची साथ मिळाल्यास सत्ताधारी शिवसेनेचं राजकीय महत्व आपोआप कमी होणार असल्याचं राजकीय जाणकारांना वाटतंय. त्यामुळे अजित पवार भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चेमुळे शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या पोटात गोळा आला नाही तरच नवल. आपण असं गृहीत धरलं की एनसीपी फुटली तरी शिंदे यांचं राजकारण संपतं. त्याच्याने शिंदे हे त्यांच्या एरियामध्ये ठाणे किंवा जो काही असेल तो भाग होईल. त्यांचे जे आमदार आहेत ते 4-4 वेळेस 5-5 वेळेस निवडून आले आहेत. कुठे ना कुठे अँटी इनकमबस्ट त्यांच्या विरोधात काम करेल. ते पुढचा खेळ हा निवडणुकीचा वेगळा राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीची गेल्या 5-6 दिवसांपासून चर्चा सुरू असताना अजित पवारांनी त्यावर सोयीस्करपणे मौन बाळगलं. विशेष म्हणजे या सगळ्या राजकीय गदारोळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अद्यापही प्रतिक्रिया दिली नाही, त्यामुळे अजित पवार भाजपला साथ देणार असल्याच्या चर्चेमुळे एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न तर करण्यात आला नाही ना अशी ही राजकीय वर्तुळात चर्चा आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18, लोकमत.